पुण्यातील पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणामुळे राजकारणात मोठी खळबळ माजली आहे. या प्रकरणावर आता उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मोठं विधान केलं आहे. आत्महत्येनंतर पोलीस चौकशी करतातच पूजा चव्हाण आत्महत्ये प्रकरणी चौकशी होऊ द्या, चौकशीनंतर काय ते समोर येईल, चौकशी पूर्ण होण्याच्या आधी काही लोक आरोप करतात त्याला काही अर्थ नाही असं विधान अजित पवार यांनी केलंय. पाहूया अजित पवार काय म्हणाले. कुठल्याही ठिकाणी आत्महत्या झाल्यानंतर त्याची चौकशी पोलीस यंत्रणा करतच असते. ती कशामुळे झाली, काय झाली, ती शेतकऱ्यांनी केली तर ती कर्जाला कंटाळून केली का, आणखीन कुणी केली तर ती कशाला कंटाळून आत्महत्या केली, अशा अनेक आत्महत्येचे प्रकार असतात. चौकशी होईल, चौकशीमध्ये सत्य बाहेर येईल. आता काही पक्षांना दुसरं काही काम नसल्यामुळं अशाच प्रकारचे आरोप करायचे, आरोपात तथ्य असेल तर जरूर त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. परंतु जर चौकशी होत असताना, चौकशी पूर्ण होण्याच्या आधीच, त्याच्या आधी पण आपण बघितलं ना, मुंबईमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही गोष्टी झाल्या, त्याच्यात आंदोलन झाली, सगळं काही झालं, पण नंतर काय चित्र स्पष्ट झालं ते आपण पाहिलं.